हॅलो फ्रेंड्स, आज आपण पाहतोय फक्त 2 चमचाभर तुपामध्ये एकदम क्रिस्पी आणि टेस्टी साबुदाणा वडे कसे बनवायचे। खूप सिंपल, युनिक आणि टेस्टी रेसिपी आहे। चला तर मग आपल्या टेस्टी रेसिपीला सुरू करूया। आजची आपली रेसिपी तुम्हाला आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा। तर सर्वात पहिल्यांदा मी भिजलेला साबुदाणा घेतला आहे। ओव्हरनाईट मी भिजत घातला होता। सो एकदम सॉफ्ट साबुदाणा भिजलेला हवा। सो यामध्ये काय करते, हिरवी मिरची बारीक वाटलेली घालते। ही आपण चवीनुसार घालणार आहोत। यामध्ये मी चवीनुसार मीठ घालते, साधारणतः 1 चमचा। यामध्ये काय करायचं, 2 उकडलेले पोटॅटो घालूयात। सो 2 वाटी साबुदाणा भिजलेला असेल तर त्यासाठी 1 वाटी बटाटे चिरून किंवा कसेही क्रश करून आपण ॲड करू शकतो। सो 2 हे मी ॲड केलेत। यामध्ये काय करायचं, 3 चमचे शेंगदाण्याचं कूट घालायचा। शेंगदाण्याचं कूट एकदम बारीक नसावा, अगदी जाडसर शेंगदाणे त्याच्यामध्ये असावेत, सो दॅट त्याचा क्रिस्पीनेस अजून छान येतो वड्यांमध्ये। तुम्ही शेंगदाण्याचं कूट ॲडजस्ट करू शकता, जसं तुम्हाला हवं असेल, पातळ घट्ट कन्सिस्टन्सी तुम्ही ॲडजस्ट करण्यासाठी शेंगदाण्याचं कूट ॲडजस्ट करू शकता। हे आपण एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। हातानेच करायचं आहे, अगदी स्मॅश करून घ्यायचं आहे सर्व। आणि अगदी खूप जास्तही बटाटे अगदी स्मॅश करून नाही घालायचे, कारण मग ते खूप चिकट होऊन जातील। सो तुम्ही पाहू शकाल, अगदी अल्लाद हाताने मी हे स्मॅश करून घेते। जर तुम्हाला वाटलं की थोडंसं पातळ बॅटर झालं आहे किंवा बटाटा थोडंसं जास्त झालं आहे, तर साबुदाणा तुमच्याकडे असेल तर तुम्ही साबुदाणा यूज करू शकता किंवा शेंगदाण्याचं कूट ॲडजस्ट करू शकता। तुम्ही पाहू शकाल, मस्त असं याचा डो तयार झाला आहे। तर याला रेस्ट वगैरे काही करणार नाही आहेत, आपण डिरेक्टली याचे छोटे छोटे टिक्की बनवूयात, म्हणजे साबुदाणा वडे बनवूयात। तुम्हाला जसा हवा आहे तुम्ही तसा शेप बनवू शकता। इन केस तुम्हाला थोडंसं राऊंड किंवा मध्ये फुगीर असं हवा असेल तर तुम्ही तसाही करू शकता। बट आपण हे एकदम कमी तुपामध्ये तळणार आहोत, सो मी अगदी थोडंसं फ्लॅटन करते, सो दॅट हे व्यवस्थित क्रिस्पी होतील सर्व बाजूंनी। आणि हो, ज्यावेळेस आपण ते राऊंड वडे बनवतो त्यावेळेस हाताला थोडंसं तूप ग्रीस केलं की म्हणजे ते चिकटत नाही। सो तुम्ही पाहू शकाल, एकदम मस्त आपला वडा तयार झाला आहे, एकदम सुंदर दिसतोय। तर हे अशाच पद्धतीने आपण सर्व बनवून घेऊयात। हे आपण शॅलो फ्राय करणार आहोत। सो त्यासाठी मी एक पॅन घेतला आहे। पॅनमध्ये फक्त 2 चमच तूप ॲड करते, तुम्ही पाहू शकाल। सो हे तूप थोडंसं मेल्ट होतं आहे आणि हे थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला। तूपही मस्त असं गरम झालेलं आहे, त्याच्या वाफाही निघत आहेत। सो गॅसची फ्लेम ही आता लो टू मीडियम करायची आणि आपले वडे तळून घ्यायचे, म्हणजे शॅलो फ्राय करून घ्यायचे। सर्वात महत्त्वाची गोष्ट, वडे आपण एकदम लो गॅसवरतीच शॅलो फ्राय करणार आहोत, सो दॅट हे व्यवस्थित कुक होतील। तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यावरती झाकणसुद्धा ठेवू शकता। आहे ना, एकदम सिंपल आणि कमी तुपामध्ये होणारे वडे, अजिबात तेलकट किंवा तुपट लागत नाही आणि टेस्टला अगदी छान लागतात। हे वडे आपण दोन्ही साईडने मस्त गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत शॅलो फ्राय करणार आहोत। साधारणतः 2 ते 3 मिनिट ॲट अ टाईम लागतीलच। हे पहा फ्रेंड्स, एकदम मस्त आपले वडे तयार झाले। तुम्ही याच्या कलरवरूनच अंदाज लावू शकता की किती क्रिस्पी आणि हे यमी झालेले असतील। सो हे दोन्ही साईडने झाल्यानंतर आपण हे प्लेटमध्ये सर्व करून घेऊयात। सो फ्रेंड्स, ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा। आणि आता पुन्हा भेटूयात अशाच एका मस्त रेसिपीसोबत। तोपर्यंत खात राहा, खुश राहा, मजेत राहा। बाय बाय।